वाकलन संघ आज 2018चा पहिला सामना खेळताना दिसतोय। सलामीची जोडी ज्याने आपण ठाणे या रायगड विभागात सुद्धा माजवलेला आपल्या नावाचा दबदबा उमटवलाय तो म्हणजे ऋषी भोईर आणि केतन म्हात्रे ही जोडी सलामीला येताना पाहतोय आपण। जित भोईरचे छोटे बंधुराज ऋषी भोईरला आपण सलामीला पाहतोय कारण ह्या जोडीने सातत्याने धावा आणि धावा कोटून दिल्या जीजी स्पोर्ट्स संघाला एक फ्लाइंग स्टार्ट करून दिलाय। त्यामुळे दोन सलामीचे जोडी आता पाहिजे कशाप्रकारे हे दोन फलंदाज कशाप्रकारे फलंदाजी करतात पाहिजे तर गोलंदाजी आणि सज्ज होते। पहिलं षटक घेऊन येतोय मनोज अनिल नाईक यांचं इथे आगमन झालंय। आमच्या अजय कथापतींचं हार्दिक स्वागत। ही स्पर्धा आपण पाहता ओम मातार्डी क्रिकेट संघ मातार्डी चषक 2017-18 आपण पाहतोय। पंचांना विनंती असते रमेश मात्र आपण 25 मिनिटात 5 षटकं फेकून घ्यायचे आहेत। बघा दातिवलीचे जर कोणी मान्यवर किंवा वरिष्ठ व्यक्ती आले असतील ज्येष्ठ नागरिक कोणी असतील तर त्यांनी मंचावर येऊन स्थानबन्न व्हायचं आहे। अजयतर्फे आपलं हार्दिक स्वागत। गोलंदाजी मार्कवर येतो आपण बोलले तर मनोज सायकल फलंदाज ऋषी भोईरसाठी ऑन साइडला क्षेत्रक्षण फाईन लेग स्क्वेअर लेग एक क्षेत्रक्षण शॉर्ट मिड विकेटला आपण पाहतोय। पहिला चेंडू हुक करतोय चेंडूला पॉवर प्लेचा अत्यंत चांगला वापर करतोय चेंडू सीमा पार जातोय ऋषी भोईरच्या बॅटमधून पहिला चौकार। याच दरम्यान मी विनंती करतोय बबन शेलारेंना की अनिल नाईकचा आपण सत्कार करायचा आपल्या शुभ हस्ते। अनिल नाईक यांचा सत्कार करायचा बबन शेलारेंना विनंती होती आपल्या शुभ हस्ते सत्कार करायचा आहे। पुढे मार्कवर मनोज स्ट्राईकला फलंदाज ऋषी हा चेंडू अतिशय सुरेख कमबॅक पुन्हा ऑन साइडला स्क्वेअर ऑफ द विकेट खेळण्याचा प्रयत्न केला चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही निर्धाव चेंडूची समाप्ती होते। दातिवली संघाचा विचार केला हा संघ सुद्धा 2017 मध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे विशालच्या या संघाने विशाल मडवीच्या संघाने दोन्ही संघ ताकदवान संघ आपण पाहतोय। फुटवा चेंडू कार्पेटचा चेंडू जोपर्यंत फीड होईल तर या सर्कल मध्ये आपण पाहतोय याला एक धाव इथं मात्र मीटर रोहित त्या चेंडूला फीड करतोय रिझन मध्ये आणि एक धाव मिळतात आणि स्ट्राईकला फलंदाज देतोय चेतन म्हात्रेला आपण पाहताय पंचांकडून गाडी घेतल्यात आहे पंच रमेश म्हात्रे तसं धाव फलक आपण पाहतोय 5 धावा। ऑफ साइडला क्षेत्ररक्षण पण थर्डमॅन लाईक क्षेत्ररक्षण आपण निवृत्तीला बॅकवर्ड पॉईंटला पण डीप पॉईंट एक पॉईंटला कव्हर्सला एक लॉंग ऑफला क्षेत्ररक्षण कव्हर रिजन मध्ये आपण रोहनला क्षेत्ररक्षण करताना पाहू शकतो। मनोज हा चेंडू बॅक पुढे जातोय स्क्वेअर कट करतोय डीप पॉइंटच्या डोक्यावरना चेंडू आउटफील्ड पास आहे पण चेंडू सीमा पार जातोय का 75 चेंडू सीमा पार चौकाराने खाताव करतोय इथं मात्र केतन म्हात्रे आपलं खरं दोन्ही फलंदाजांनी त्यांचा विचार केला तर चौकाराने खातं उघडलं आपलं। धावसंख्या धाव फलकात आपण तर जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची 9 धावा आपण पाहतो एक चांगली सुरुवात करून दिली आहे दोन फलंदाजांनी चेंडू झाले तब्बल आपण मध्ये 4 चेंडू झालेले आहेत। पुढे गोलंदाजी मार्कवर मनोज राईट आर्म उर्धकडनं मारा करतो स्ट्राईकला फलंदाज केतन म्हात्रे रोहनने पण यश लावत आणि जीवदान मिळतं आपण केतनला तसं का दाखवत 11 मनोज तो केतन हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू खुल्या टप्प्याचा चेंडू फेकला होता षटक संपत पहिल्या षटकाच्या सहा तिथं धावसंख्या धाव फलकात आपण पाहतो जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची बिनबाद 11 धावा आपण पाहतोय। नितीन केतनला जीवदान मिळालाय अवघड झेल होता प्रयत्न केला होता रोहनने मात्र चेंडू हातात सुद्धा विसावला आला होता पण मात्र विसावून घेत नाही आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक चांगली सुरुवात बघायला 11 धावा कुठल्या आहेत केतनला एक जीवदान मिळालंय। पाचता येणार षटक कशा प्रकारे फलंदाजी केली जाणार कारण P2 मध्ये जर आपण विचार केला तर 3 षटकांसाठी या सर्कलच्या बाहेर राहणार आहेत। बघा दुसऱ्या फेरीतील सर्व सामने 4 षटकांचे असणार आहे त्यामुळे दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असणार आहे बेतोडीपेक्षा धानसरा सामना सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे। गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा गोलंदाज येतो यावेळेला रोहन येतोय डोखरा गोलंदाज फुटा चेंडू जातोय कार्पेटच्या मध्ये लॉंगॉनला एक धाव पूर्ण करतोय 5 दुसरी धाव नकार देतोय इथं मात्र
रोहित येतो चेंडूवरती आणि चेंडूला फीड करतोय. एक ने आपण बरेच धावसंख्या पुढचा धावसंख्या धाव फलकावरती 12 धावा आपण पाहतोय. बघा धानसर संघ आपण कुठेही जायचं नाही, लगेच सामना इथे खेळलं जाणार आहे. गोलंदाजी मार्कवर रोहन डावखुरा गोलंदाज आपण पाहतोय. अतिशय चांगला गोलंदाज आहे रोहन गोलंदाजी मार्कवर यांच्या समालोचक कक्षांकडून लेफ्टन राऊंड कडनं मारा करतो. स्ट्राईक केलं फलंदाज केतन म्हात्रेच्या. केतन म्हात्रेला एक जीवदान मिळालाय. हा चेंडू लॉक केलाय. चेंडू हवेत पैसा झेल होतं का इथं मात्र आणि चूक करत नाहीये. बिग विकेट केतन म्हात्रे बॅक टू पवेलियन. थँक्यू डीजे मास्टर. अनिकेत इथं मात्र लोकांमध्ये झेल घेतो. केतन बॅक टू पवेलियन. त्या केतनने चौकाराने आघात केला होता. नवीन फलंदाज 3ऱ्या क्रमांकावरती आपण बोलले तर जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाचा संकटमोचक जिद भोईरला आपण पाहतोय. पचता 2 बंधुराज आता मात्र खेळपट्टीवर आपण बघितले आले आहेत. एक बाजूला ऋषी असतात तर दुसऱ्या बाजूला जिद भोईरला आपण पाहतोय. गोलंदाजी मार्कवर रोहन लेफ्टन राऊंड कडनं मारा करतोय. हा चेंडू अतिशय सुरेख फटका पण तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होतं डीप कव्हर रिजन मध्ये. मनोजचं चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. खरं एका दक्षिण चेंडूला उचललं आणि फेकलंय. एकने धावसंख्या वाढते. धावसंख्या धाव फलकात आपण 13 पाहतोय. तर स्ट्राईक केलं फलंदाज जीत भोईर. पण जीत भोईर आता कशा प्रकारे इथं फलंदाजी करतोय. खरं काही गडी बाद झालं. सुरेख गोलंदाजी केली आतापर्यंत रोहनने. 3 बोलात 3 षटकार मारले तर 3000 रुपये कुणाल पाटील यांच्याकडे. बघा जीत भोईर साठी पारितोषिक आलेले. कुणाल पाटील यांच्याकडून सलग 3 चेंडू 3 षटकार मारले तर जीत साठी पारितोषिक असणारे 3000 रुपयाचं पारितोषिक असणारे. क्या बात आहे. कुणाल पाटीलने जर आपला ATM खुला केला दुपारच्या सत्रामध्ये. पूर्ण संघासाठी. हा चेंडू पहिला चेंडू लॉफ करतोय. आपली ओळख इथं सिद्ध करतोय आणि षटकाराने आघात करतोय जीत भोईर. धावसंख्या धाव फलकावरती वाढते. धावसंख्या धाव फलकावरती आपण पाहतो यावेळेला 19 धावा. बघा जीत भोईर खालडीच्या सत्ता मॅन ऑफ द सिरीज होता. प्रत्येक आपण जीजी स्पोर्ट्स वाकलन संघातील सर्व खेळाडूंसाठी संधी असणार आहे. हा चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं बैटिंग शॉट खेळण्याचा प्रयत्न केला. चेंडू मात्र टेकअप होतोय. इथं मात्र निर्धाव चेंडूची समाप्ती होते. धावसंख्या धाव फलकावरती आपण होतं दुसऱ्या टप्प्यात 19 धावा आपण पाहतोय. जीतने आपलं खातं उघडलं षटकाराने. कुणाल पाटील कडून प्रत्येक जी स्पोर्ट्स वाकलन संघाच्या प्रत्येक खेळाडूला संधी असणारे 3 षटकार मारले तर 3000 रुपये पारितोषिक. हा चेंडू बॅकफुटवर गेले होते. स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न करतोय पण ऑप्शनच्या खूपच बाहेर जातो चेंडू. पंच वाईट चिकून करतायत. धावसंख्या धाव फलकावरती आपण पाहतोय 20 धावा आपण पाहतोय. हॅलो चेक. हॅलो हॅलो. पुढे गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय रोहित रोहन येतोय. रिवाचा वापर केला होता. चेंडू आणि बॅटचा संबंध सुरेख गोलंदाजी. खरं षटकार मारण्याचं दाखवलं इथं मी कमबॅक करू शकतो आणि रोहनने दाखवून दिलं कमबॅक केलंय. या षटकामध्ये तब्बल 10 आल्यात आपण बघितलं यावेळी 9 धावा आल्या. सुरेख गोलंदाजी बघायला मिळते. मात्र एक गडी बाद 9 अशी धावसंख्या आपण दिली या षटकामध्ये. सुरेख कमबॅक करून दिले. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धाव फलकात आपण पाहतोय जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची एक गडी बाद 20 बाद झाला. फलंदाज केतन म्हात्रे बाद झालाय. आता पाचे 2 बंधुराज कशा प्रकारे फलंदाजी करत आहेत. कारण दातिवली संघाची फलंदाजी बघितली खूप खोलवर आहे. आपण निवृत्ती अक्षय विशाल रोहित सारखा एक अतिशय चांगला घनागती प्रहार करणारा फलंदाज रोहित नाईक जो खूप चांगली फलंदाजी करतो मिडल ऑर्डर मध्ये येऊन. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज येतो यावेळेला आपण पाहतोय निखिल येतोय. निखिल वैयक्तिक पहिलं बस संघाचा 30 षटक येतोय. स्ट्राईकला फलंदाज ऋषी भोईर.
चेंडू चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन, चेंडू जातो बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये कार्पेटच्या मध्येतून. ते मात्र एकच धाव पूर्ण केली जाते कारण जीतने बघितलं होतं, जीत भोईरने चेंडू फील्ड झालाय त्यामुळे धोकापात करत नाहीयेत. एकने धावसंख्या वाढते, धावसंख्या धावफल कधी आपण म्हणतो 21 धावा. पुढे गोलंदाजी मार्कवर निखिल रटाम उर्दकडे मारा होतो आमच्या समालोचक कक्षा इनकडून. सायकल फंदाज जीत भोईर. हा चेंडू गतीमध्ये परिवर्तन केलाय, पुल केलं चेंडूला, चेंडू गेला होता विकेट रेंज मध्ये. जयश तो चेंडूला फीड करतो. इथं मात्र 1 धाव मिळते, एकने धाव संख्या वाढते, धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय. 22 धावा आपण पाहतोय. पुढे गोलंदाजी बारकवर निखिल राईटाम उर्दकडे मारा करतो. स्ट्रायकर फलंदाज सलामीचा फलंदाज आपण बघतोय. चेंज ऑफ पेस, लो फुल टॉस चेंडू फक्त दिशा देतोय स्क्वेअर लेग रिजन मध्ये. चेंडू सीमा पार जातोय, ऋषीच्या बॅट मधून चौकार येतोय. बघा खेळाडू पडला, जरा लवकर जायचंय. बघा खेळाडूला कोणत्या प्रकारची इजा होता कामाला नितीने, कारण थोडीशी आउटफिट बघितली तर उतारे शेत आहेत, त्यामुळे खेळाडू आपल्या वेगाने जातो चेंडू पकडण्याचा आणि चेंडू कदाचित पाय पडू शकतो खड्ड्यामध्ये. धावसंख्या चौकाराने वाढते, धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय. 26 धावा आपण पाहतोय. ऋषी भोईर खूप चांगली फलंदाजी करताना दिसत होता, मात्र आतापर्यंत ऋषीच्या बॅटमधून आपण 12 धावांना खेळतोय. हा चेंडू पुणे स्क्वेअर ऑफ द विकेट. पंचांचा इशारा काय ते पाहिजे, पंचांचा इशारा तो चेंडू सी माराच्या बाहेर जाऊन लाईट होतो. 6 धावांसाठी गुड शॉट. मास्टर धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 32 धावा. धावसंख्या 32 धावा आपण पाहतोय. जर एक बाजूला बघितलं तर नवोदित गोलंदाज आणि एका बाजूला बघितलं 2 कसलेले फलंदाज आहेत, त्यामुळे सातत्याने आक्रमक फलंदाजी केली जाते. आता मात्र जर जीत भोईर आपण म्हणजे 9 स्ट्राईकला तर ऋषी भोईर मात्र आक्रमक फलंदाजी करताना इथं मात्र दिसतोय. धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय. जीजी स्पोर्ट्स वाकलांचा काही तिसऱ्या षटक प्रगती पथावर एक गडी बाद 32 अशी धावसंख्या आपण पाहतोय. पुढे गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय. यावेळेला निखिल स्ट्रायकरला फलंदाज आपण पाहतो, ऋषीला आपण पाहतोय. जरी 3 थोडंसं स्पर्धेला उशीर होताना आपण बघतोय, कारण जो 1.25 तास आपला वाया गेला तो मात्र आपल्याला कव्हर करायचा. आता मात्र पंच काहीतरी बातचीत करतात ऋषी भोईरशी. गोलंदाजी मार्कवर निखिल रटाम उर्दू किंड मारा करतो. स्ट्रायकरला फलंदाज ऋषी. हा चेंडू शॉट चेंडू होता, हुक करायचा प्रयत्न केला होता पण चेंडू व्यवस्थित बॅटच्या संपर्कात येत नाही, मिडल होत नाही येते मात्र चेंडू आणि 1 धाव इथं मात्र मिळते. 1ने धावसंख्या वाढते, धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 33 धावा. सेटिंग बरोबर करणार का आवाज येतो. हॅलो चेक, हॅलो चेक. जिशान जीजी स्पोर्ट्स वाकलड नावाने संघ खेळतो. हा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर जातोय, पंच वाईडची खूण करतायत, धावसंख्या वाढते, धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 34 धावा. 34 धावा आपण पाहतोय धावफल करते. पुन्हा गोलंदाजी मार्कवर जिशांत जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची. हा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका मिड विकेटला क्लिअर करतोय. चेंडू सीमारेषा बाहेर जाऊन दिसतोय. एक प्रेक्षकाने प्रयत्न केले पण त्याला मात्र झेल मिळत नाहीये. षटक संपलं ना. 3 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय 40.
थँक्यू डीजे मास्टर. धावसंख्या आपण बघतोय 40 धावा, 13.33च्या सरसने धावा कुठल्या जिथं मात्र जिशान जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाने एक चांगली सुरुवात इथं मात्र करून दिली. म्हणजे केतन मात्र जरी बाद झाला तरी पण आपण ऋषी आणि जीतने खूप चांगली फलंदाजी करतो. त्यामध्ये पुणे गोलंदाजी मार्कवर रोहन येतो, ज्या रोहनने खूप चांगली गोलंदाजी केली तो रोहन मात्र पुन्हा एकदा त्याला गोलंदाजी आमंत्रित केलेलं आहे. मात्र हा चेंडू ऑन साइडला, चेंडू जातो कार्पेटच्या माध्यमातून पहिलीकडे स्क्वेअर लेगच्या मधनं चेंडू सीमा बार जातोय. चौकाराने धावसंख्या वाढते, धावसंख्या धाव फॉल करते आपण पाहतो. यावेळेला 44 धावा आपण पाहतो. मात्र ऋषी सुरेख फलंदाजी करताना दिसतोय आपण पाहिलं तर बघतोय ते खरं चांगली फलंदाजी करतो. सातत्याने आपण सलामीला येऊन 23 धावांवर वैयक्तिक फलंदाजी करतोय. मात्र पुणे त्या गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय रोहन गोलंदाजी मार्कवर राऊंड दगड मारा करतोय. ऋषी हा चेंडू लॉफ करतोय, चेंडूला पुन्हा चेंडू सीमेरेषे बाहेर जाऊन उसावतोय, मिड विकेटला क्लिअर करतोय. षटकाराने धावसंख्या वाढते, धावसंख्या धाव फॉल करते आपण पाहतो. वेळेला 50 धावा जिशान जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची सुरेख सुरुवात केली. आता मात्र ऋषीने आता बॅटचा फेस खोललाय. ऋषी वैयक्तिक आपण तर या षटकाराने धाव पोचतोय. 29 धावांवरती पोहोचतोय. इथं मात्र ऋषी जबरदस्त फलंदाजी करताना दिसतोय. 4थं षटक प्रगती पथावर ज्या रोहनने बघ चांगलं षटक करत त्या रोहनवरती मात्र इथं आपण बोलले तर हल्ला करतोय. पुणे गोलंदाजी मार्कवर रोहन लेफ्ट हँड राऊंड दगड मारा करतो. स्ट्रायकरला फलंदाज आपण ऋषी भोईर खूप चांगली फलंदाजी करताना दिसतोय. इथं मात्र अजून एक फुलटा चेंडू, चेंडू स्क्वेअर ऑफ द विकेट, चेंडू स्क्वेअर क्रिजमध्ये एकदा पूर्ण करतोय. जोपर्यंत चेंडू फील्ड होईल इथं मात्र 3 धावा पूर्ण होत आहेत. 3 धावसंख्या वाढते, धावसंख्या धाव फॉल करते आपण पाहतोय. 53 धावा धावफल करते आपण पाहतोय. ऋषी पोहोचतोय वैयक्तिक आपण बोलले तर 32 धावांवरती पोहोचतो ऋषी. तर सायकल फलंदाज जीत एक अतिशय चांगला फलंदाज आपण बघतोय. एक अष्टपैलू खेळाडू सातत्याने जेव्हा जेव्हा आपण तर जिशान जीजी स्पोर्ट्स संघाला जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा खूप चांगली फलंदाजी करत असतो. हा चेंडू स्टंपच्या बाहेर जाणं चेंडू पंच वाईड चिकून करतायत. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या धावफल करते आपण पाहतो. यावेळेला 54 धावा सामना पाहतोय. निशान जीजी स्पोर्ट्स वाकलन विपक्ष दातिवलीमध्ये आपण सामना पाहतोय. जर्मन क्रिकेट संघ दातिवलीमध्ये पुन्हा गोलंदाजी मार्कवर रोहन लेफ्ट हँड ओव्हर विकेट मारा करतोय. हा चेंडू पुन्हा लॉफ करतोय. चेंडू हवे तर यावेळेला चेंडू जातोय सीमेरेषेच्या बाहेर. एक फेअरली फ्लायटेड षटकार बघायला मिळतोय. 6 धावांसाठी गुड शॉट. दोन षटकार झाले यात. थँक्यू डीजे मास्टर. या आधीच्या षटकात सुद्धा षटक आपला बघितले तर षटकार मारला होता आणि आता स्ट्राईक मिळाल्यानंतर पुन्हा एकदा षटकार दाखवतोय. जर आता एक षटकार मारला तर कुणाल पाटील आपण बोलले तर माताडीच्या यांच्याकडून 3000 रुपयाचा पारितोषिक असणार आहे. खरं सातत्याने आपण बघतो जेव्हा जेव्हा जीत भोईर फलंदाजी येतो तेव्हा तेव्हा सातत्याने रोख रक्कम लागली जाते. संख्या 10 फल करते आपण पाहतोय. 60 धावा पाहतोय निशान जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची. रोहन गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकरला फलंदाज जीत. चेंडू कुठल्याच पडवून ठेका होता ऑन साईडला घेण्याचा प्रयत्न केला होता पण इथे मात्र व्यवस्थित बॅटच्या संपर्कात चेंडू येत नाही. धावची एक संधी होती पण मात्र इथं बॅटच्या स्वरूपात एक धाव होते, बॅट कटच्या स्वरूपात धाव होते. तसं धावफल करते आपण पाहतो. यावेळेला 61 धावा आपण पाहतोय. संधी बघा इथं मात्र उगते जीतची. 3000 रुपयाचं पारितोषिक मिळालं असतं तर मात्र सायकल फलंदाज ऋषी येतोय. जे ऋषी वैयक्तिक आपण बघितलं तर 32 धावांवरती खेळतोय. रोहन ऋषी
चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न करतो. चेंडू जातो फाईन डिग्रीचे म्हणजे परत तळमळ्याच्या क्षेत्रात चेंडूला फीड करतोय. इथे मात्र 1 धाव मिळते. 1 धावसंख्या वाढते. धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय यावेळेला. षटक संपतो यावेळेला आपण पाहतोय. धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय यावेळेला. 4 षटकांच्या समाप्तीनंतर 62 धावा आपण पाहतोय. या षटकात आपण बघितलं आता सरासरी जर पाहिली तर आपण 15.50च्या सरासरी धावा कुठल्या 4 षटकाच्या बाबतीत. पण आता शेवटचं षटक कशा प्रकारे इथं फलंदाजी केली जीत आणि ऋषी कडून. ऋषी जर विचार केला तर वैयक्तिक आपण बघतोय 33 धावांवरती खेळतोय. पण स्पर्धेतील पहिल्या 50 धावा कुठतो का ऋषी भोईर. या स्पर्धेचा विचार केला बालकृष्ण निलेशने तब्बल 6 धावा धावून काढल्या होत्या. गोलंदाजी मार्कवर आपण पाहतो यावेळेला. शेवटचं षटक पाहिजे आता कोण घेऊन येतो जन्मन आपण बोलले तर दातिवली संघाकडून अविनाश येतोय. अविनाश गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकरला फलंदाज. बघा ऋषीचे जर 50 धावा झाल्या. कुणाल पाटील कडून 3000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. क्या बात आहे. कुणाल पाटीलचा मला वाटतं फेवरेट संघ आहे. सातत्याने पारितोषिक लावलं जात आहे. पण ऋषी इथे मात्र 17 धावा कुठतो का आणि 3000 रुपयाचं पारितोषिक पटकवतो का. हा चेंडू 33 धावांवरती खेळतोय आपण बोललो तर ऋषी. पण त्या गोलंदाजी मार्कवर आपण पाहतो यावेळेला पहिला चेंडू निर्धाव फेकतोय. तर मात्र अविनाश गोलंदाजी मार्कवर. एक अविनाश आपण बघतोय जी वाकलन संघामध्ये पाहतोय. हा चेंडू रक्षक बीट थोडासा मिस फील्ड झाले तर मात्र ज्यामध्ये चेंडू फीड होईल. पंच वाईडची खूण करतायत. धावसंख्या धावफल करते आपण पाहतोय यावेळेला 1+1 64 धावा आपण पाहतोय. निशांत जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाच्या. अविनाश गोलंदाजी मार्कवर प्रथम उर्दकडे मारा करतोय. स्ट्राईकला जीत. हा चेंडू हवेत पायचा झेल होतो का इथं मात्र आणि तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये तर झेल पकडला तो आणि जीत भोईर बॅक टू पवेलियन. अजून एक विकेटच्या बाजून दुसरा गडी बाद येतोय. स्ट्राईक आपण होता नवीन फलंदाज 4थ्या क्रमांकावर अविनाश येतोय. अविनाश भोईर एक अतिशय चांगला गुणवान खेळाडू अष्टपैलू खेळाडू ज्याने कित्येक सामने आपल्या फलंदाजीच्या बळावर जिंकून दिलेत. गोलंदाजी करताना गोलंदाजीच्या बळावर जिंकून दिलेत. हा चेंडू ऑन साईडला चेंडू हवेत यावेळेला फलंदाज बाद होतोय. आणखीन एक विकेटचा पतन. अविनाशला मिळणारी दुसरी सफलता. ऋषी बॅक पवेलियन तब्बल 33 धावा केल्या आपल्या 34 धावा केल्या कुठल्या आपल्या संघासाठी. नवीन फलंदाज अतिशय आक्रमक असा फलंदाज घनागती प्रहार करणारा फलंदाज आपण पाहतो यावेळेला प्रदीप पाटील. एक अतिशय डावखोर आक्रमक फलंदाज. थँक्यू. जर अविनाशने तर हॅट्रिक पूर्ण केली तर अनिल नाईक कडून 1000 रुपये पारितोषिक असणार आहे. अनिल नाईक आपण आता दातिवलीचे एक मान्यवर आहे त्यांच्याकडून पारितोषिक असणार आहे. सुरेख गोलंदाजी केली या षटकामध्ये. कारण का या षटकामध्ये कुठेतरी धावा रोखणं फार गरजेचं आणि अविनाश मात्र धावा रोखतोय. गोलंदाज अविनाश. स्ट्रायकरला फलंदाज अविनाश भोईर एक अतिशय चांगला फलंदाज आहे. एक अष्टपैलू खेळाडू ज्याने कित्येक सामने आपण फलंदाजी बळात जिंकून दिले. गोलंदाजी करताना गोलंदाजी बळात जिंकून दिले. अविनाश तो अविनाश राईट आर्म वर तिकडे मारा करतोय. हा चेंडू लो फुलटा चेंडू हवेत चेंडू पाता जेल होतोय का आणि चेंडू सीमेरेषा बाहेर जाऊन विसरतोय. 6 धाब्यांसाठी गुड शॉट. फ्लाइट षटकार बघायला मिळतो. संख्या धावफल करते आपण पाहतोय 70 धावा. निशांत जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाच्या. अविनाश तो अविनाश चेंडू पुन्हा एकदा
लो फुलटा चेंडू होता, आपण फायदा उचलू शकला नाही. तर मात्र प्रयत्न केले होते मोठा फटका मारायचा. अविनाश थोडासा नाराज होतोय कारण की ह्या चेंडू सातत्याने अविनाशने धावा कुठलेल्या आहेत या लो फुलटा चेंडूवर. धावसंख्या धाव फलकात आपण पाहता 71 धावा निशान जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाच्या. सायकल फलंदाज असणारे आपण चला बेतोडी संघाचे संघनायक आणि धानसर संघाचे संघनायक नाणेफेकीसाठी यायचंय. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असणार आहे. सायकल फलंदाज प्रदीप पाटील. प्रदीप पाटील कशा प्रकारे फलंदाजी करतो. खूप चांगली फलंदाजी केली होती आपण बोलले तर नारुलीच्या मैदानावर या फलंदाजाने. तो फलंदाज तब्बल आपण तर उत्कृष्ट फलंदाज ठरत आणि 110 धावा कुठल्या होत्या स्पर्धेमध्ये. अविनाश तो प्रदीप अविनाश गोलंदाजी मार्कवर. हा चेंडू लॉक करतो चेंडूला. चेंडू गेला मिडविकेट रिजन मध्ये. पाहिजे झेल होतं का तर मात्र झेल सुटतोय. 2 धावा पूर्ण होतात. 2 धावा इथं मात्र पूर्ण होत आहेत. 2 ने धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 73. निशान जीजी स्पोर्ट्स वाकलन संघाची 74 धावांचं लक्ष्य असणार आहे. तर म्हणजे आपण बोलले तर जर्मन क्रिकेट संघ जर्मन क्रिकेट संघ आपण बोलले तर दातिवली संघाला जर गोलंदाजी बघितली खूप चांगली गोलंदाजी. तर मात्र फलंदाजी चांगली करावी लागणार आहे. 74 धावा कुठायच्या त्या म्हणजे आपण बोलले तर 5 षटकामध्ये तब्बल 14 80च्या सरासरी तर धावा कुटाव्या लागणार आहेत. चला पुन्हा एकदा विनंती करतो बेतोडी संघाचे संघनायक आणि धानसर संघाचे संघनायक नाणेफेकीसाठी यायचंय. धानसर संघाचे संघनायक आणि बेतोडी संघाचे संघनायक बघा प्रत्येक षटकारासाठी दातिवली संघाला 500 रुपयाचं पारितोषिक आहे. अनिल नाईक साहेबांकडून हे पारितोषिक असणार आहे. सामना जेव्हा इथे सुरू होईल तर दुसरं सत्र कसं असणार आहे या ऐकूया आमच्या साथी समालोचक नितीन काळे ना. धन्यवाद भाऊ पाटील. आपण बघतो 73 धावा कुठल्या आहेत निशान जीजी स्पोर्ट वाकलन संघाने 3 गडी बाद 73 धावा कुठल्या आणि 74 धावांचं लक्ष्य 14.80च्या सरासरीने धावा कुटाव्या लागतील दातिवली संघाला. दातिवली संघाला आपण बघतो प्रत्येक षटकाला उमेश नाईक यांच्याकडे 500 रुपयाचं पारितोषिक आहे. तर दुसऱ्या बाजूला जयमान दातिवली संघ, दुसऱ्या बाजूला निशान जीजी स्पोर्ट वाकलन. चला बेतोडे संघ आणि कैलास स्पोर्टजी धानसर नाणेफेकीसाठी यायचे. कैलास स्पोर्टजी लवकर. सामना 4 षटकांचा असेल दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आणि यातून जो संघ जिंकेल तो संघ वाडेकर संघ फाईट करेल. बघा वारंवार सूचना करतोय आम्ही बेतोडे संघ आणि कैलास स्पोर्टजी आपण यायचे लवकर. धानसर संघाचे संघनायक कैलास लगेच यायचे नाणेफेकीसाठी. तर 74 धावांचं टार्गेट भद्रा. या टार्गेटचा पाठलाग करत असेल तर 14.80च्या सरासरी धावा कुठे जाय. क्रिकेटमध्ये कोणतंही लक्ष मोठं नाही, कोणतंही लक्ष छोटं नाही. त्यामुळे दातिवली संघ आपण विचार केला तर याच विभागातील एक दादा संघ म्हणून ज्याची ओळख आहे. मात्र धावा कुटाव्या लागतील. थोड्याशा चुका दाखवल्या. झेल सुद्धा सुटले दातिवली संघाला. धानसर संघाचे संघनायक कैलास स्पोर्टजी यायचे लवकर आणि बेतोडे संघाचे संघनायक आपण यायचे. तर 74 धावांचं टार्गेट. 2 संघ आपण बघतोय दातिवली एका बाजूला निशान जीजी स्पोर्ट वाकलन संघ ज्याने आपल्या नावाचा दबदबा निर्माण केलाय. खूप मोठा संघ आपल्या ठाणे जिल्ह्यातील ज्याने आतापर्यंत 13 चॅम्पियनशिप पटकावणारा संघ. तर दुसऱ्या बाजूला आपण बघतो 13 चॅम्पियनशिप त्यानंतर 3ऱ्या क्रमांकाचे 2 पारितोषिक त्यानंतर एक 4थ्या क्रमांकाचं पारितोषिक.
2017 खूप चांगलं गेलंय. आपण विचार केला तर दातिवली आणि वाकला संघ 2018 ला कशा प्रकारे सुरुवात करतायत दोन्ही संघ आपण बघायचे. तर स्ट्रायकिंगला फलंदाज निवृत्ती मात्रे, नो स्ट्रायकिंगला विशाल मडवी आणि पहिलं षटक विरुद्ध गोलंदाज मोतीराम भोईर. वाकलन निशान जीजी स्पोर्ट वाकलन संघाकडनं पहिलं षटक विरुद्ध गोलंदाज मोतीराम भोईर. बघायचं मोतीराम भोईर कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आहे तर दुसऱ्या फेरीतील पहिला सामना असेल धानसर विपक्ष बेतवडे. तर दोन्ही संघाचे संघनायकांनी त्वरित यायचे. नाणेफेकीसाठी आपला शेवटचा कॉल असेल. स्वतः लो फुल टच चेंड होता कार्पेटच्या माध्यमातून मिड विकेट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक येत आहेत ऋषी भोईर. बघा ज्या प्रकारे चेंडू पकडला त्याच प्रकारे ऑन द स्टंप फेकी केली आहे. ज्याला कित्येक वेळा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्याची निवड झाली तो क्षेत्ररक्षक ऋषी भोईर. आणि वाकलन संघासाठी तर दातिवली संघाचे कोणत्याही फलंदाजाने 3 चेंडूमध्ये 3 षटकार मारले तर कुणाल पाटील यांच्याकडून 2000 रुपये. वाकलन संघाच्या कोणत्याही गोलंदाजाने जर विकेट हॅट्रिक घेतली तर 3000 रुपये पारितोषिक. म्हणजे दोन्ही संघांवरती पारितोषिक लावण्यात आलेले कुणाल पाटील त्यानंतर उमेश नाईक यांच्याकडनं. ह्यावेळेस मात्र मोठा फटका मिड ऑफच्या डोक्यावर केतन मात्र आले. चूक होणार नाहीये. फलंदाज बाद. पहिला झटका दातिवली संघाला. कॅचेस विन द मॅचेस, पकडा झेल जिंका मॅच. एक विकेटचं समीकरण असताना केतन म्हात्रे कोणतीच चूक करत नाहीये. मात्र नवीन फलंदाज जयेश म्हात्रे मैदानाच्या आतमध्ये मात्र विशाल मडवी गोल्डन डकवर बाद होते पहिल्या चेंडूवरती. एका बाजूला आपण बघतोय निशान जीजी स्पोर्ट वाकलन संघ ज्या प्रकारे झेल पकडला केतन म्हात्रे. वसारची स्पर्धा झाली त्या स्पर्धेत बाईक सुद्धा पटकावली केतनने. आपल्या करिअर मधली 3री बाईक पटकावण्याचा विक्रम नोंदवला. यष्टरक्षक आपण बघतोय जीत भोईर ज्याने आपल्या करिअर मध्ये आतापर्यंत 6 बाईक पटकावणारा खेळाडू. मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय यष्ट्यांच्या मागे. आणि वाकलन गाव म्हणलं तर एकाच गावामध्ये 10 बाईक आणि 1 4 व्हीलर पटकावण्याचा मान या संघासमोर आहे. मात्र लो फुल टच चेंडू गॅप मधनं चेंडू लॉंग ऑन रिझर्व मधनं पहिला दणदणीत चौकार निवृत्ती म्हात्रेच्या बॅट मधनं. चला कैलास फोरजी बघा आपला शेवटचा कॉल असेल. बेतवडे संघाने किती आलेले आहेत. कैलास फोरजी आपला शेवटचा कॉल असेल तर 4 ने धावसंख्या वाढते. धावसंख्या होती 5 सभा. उमेश नाईक यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक षटकाराला 500 रुपयाचं पारितोषिक आहे दातिवली संघासाठी. 17 कार्पेटच्या माध्यमातून चेंडू ट्रॅव्हल होते. क्षेत्ररक्षक येत आहेत ऋषी भोईर. मिड विकेट क्षेत्रामधनं बघा अप्रतिम क्षेत्ररक्षण ऑन द स्टंप एक्स्ट्रेक्शन जातात फेकी. क्षेत्ररक्षण फलंदाजी मुख्य आश्रय वाकलन संघ सातत्याने क्षेत्ररक्षण चांगलं दाखवत असतं. ऋषी भोईर केतन मात्र ज्या प्रकारे विशाल मडवीचा झेल पकडला. झेल खूप अवघड होता मात्र झेल पकडला कारण कॅचेस विन द मॅचेस, पकडा झेल जिंका मॅच. क्रिकेटचं समीकरण मात्र सेकंड फलंदाज जयेश म्हात्रे. टेनिस क्रिकेट मधला सर्वाधिक धावा कुटण्याचा विक्रम ज्या खेळाडूच्या नावावरती तो खेळाडू मैदानाच्या आतमध्ये आणि चेंडूला भिरकावून दिलाय. लॉंग ऑफ रिझल्ट मधनं चेंडू 1 बाउन्स सीमा पार 4 धावांसाठी. माशावर 4 ने धावसंख्या वाढते. धावसंख्या दातिवली संघाची 1 गडी बाद 10 धावपलक होती. स्ट्राईक एंड फलंदाज जयेश म्हात्रे ज्याच्या नावावरती टेनिस क्रिकेट मधल्या सर्वात जास्त धावा कुटण्याचा विक्रम 89 धावा कुटणारा फलंदाज वैयक्तिक स्ट्राईक एंडला जयेश म्हात्रे. मात्र थोडेसे क्रॉस गेले होते. ऑप्शनच्या थोडेसे बाहेर आले होते. ऋषी भोईर येत आहेत. अप्रतिम क्षेत्ररक्षण बघा ऋषी भोईरचा मिड विकेट क्षेत्रामधला अप्रतिम क्षेत्ररक्षण दाखवतो सातत्याने निशान जीजी स्पोर्ट वाकलन संघ. पहिल्या षटकाचा खेळ संपताय. धावपलका धाबा त्या दातिवली संघाच्या 11 धाबा 74 धावांचं पाठलाग करत असताना म्हणजे समीकरण येणारी 4 षटकं आणि अजूनही 63 धावांची गरज. येणारी 4 षटकं 63 धावांची अजूनही गरज आहे. रक्षक आपण बघतोय जीत भोईर स्वतः संघनायक. ज्या प्रकारे सातत्याने आपण बघितलं भारतीय संघाचे संघनायक महेंद्रसिंग धोनी सातत्याने चांगली कामगिरी दाखवली. म्हणजे जयेश म्हात्रे निवृत्ती म्हात्रे 2 चांगले फलंदाज आहेत. अक्षय म्हात्रे नाहीये दात संघामध्ये त्यामुळे या 2 खेळाडूंना एक चांगली पार्टनरशिप करावी लागेल. धावा अजूनही चेस होऊ शकतात या मैदानामध्ये.
धावात कराव्या लागतील. जयेश म्हात्रे आणि निवृत्ती म्हात्रे फलंदाज मात्र दुसरं षटक होते गोलंदाज केतन म्हात्रे. केतन म्हात्रे आपण बघतोय गोलंदाजीसाठी सज्ज होते गोलंदाज केतन. मात्र पहिला चेंडू आणि केतन म्हात्रेचं स्वागत केलंय मिड विकेटच्या डोक्यावर 6 धावांसाठी गुड शॉट. डीजे मास्टर षटकाराने धावसंख्या वाढते. धावसंख्या देते अनिल नाईक यांच्याकडनं प्रत्येक षटकाराला 500 रुपये पारितोषिक आणि सलग 3 षटकार मारले तर कुणाल पाटील यांच्याकडनं 2000 रुपये पारितोषिक. विकेट हॅट्रिक घेतली वाकलन संघाने 3000 रुपये पारितोषिक. तर 6 धावसंख्या वाढते. धावसंख्या देते 17 धावा. जयेश म्हात्रेच्या बॅट मध्ये येणारा पहिलाच दणदणी षटकार. मात्र लाईन बघावी लागेल. ऑफस्टमच्या थोडसा बाहेर पंच वळतायत. पंच वाईट चुकून करतायत. 1 धाव 1 धावसंख्या वाढते. धावसंख्या देते 18. नक्कीच जर बाळू आपण विचार केला या सामन्याचा तर ही जोडी जर मैदानात राहिली तर नक्कीच दातिवली संघाला विजय संपादन करून देतील. जयेश म्हात्रे आणि निवृत्ती म्हात्रे या जोडीकडनं खूप अपेक्षा आहेत दातिवली संघाला. दातिवली संघाच्या सर्व समर्थकांना मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. गोलंदाज केतन म्हात्रे राईट मोर द विकेट. मात्र मिस टायमिंग स्ट्रोक. किरण म्हात्रे झेल खाली येतोय काऊ कॉर्नर मधनं आणि फलंदाज बाद. अजून एक झटका दातिवली संघाला. मास्टर पॉवर प्लेचं दुसरं षटक मार्गदर्शन 2 बाद 18 अशी धावसंख्या दातिवली संघाची. एक क्षेत्ररक्षक आपण बघतोय लॉंग ऑफ रिजन मध्ये अविनाश भोईर. यावेळेस मात्र फलंदाज बाद. बॅक टू बॅक 2 झटके दातिवली संघाला. मास्टर अनिकेत साठी एक पारितोषिक आहे. राकेश म्हात्रे यांच्याकडनं प्रत्येक षटकाराला 500 रुपये. मात्र हॅट्रिकच्या बॉलर गोलंदाज केतन म्हात्रे. केतन म्हात्रेने जर हॅट्रिक पूर्ण केली तर कुणाल पाटील म्हाटार्डी यांच्याकडनं 2000 रुपये पारितोषिक असेल केतन म्हात्रेसाठी. केतन म्हात्रे आपण विचार केला बाळू पाटील 2 वर्षामध्ये आपण विचार केला तर खूप मोठं नाव. केतन म्हात्रे खाडीच्या स्पर्धेमध्ये पहिली बाईक पटकावली. त्यात दुसरी बाईक आपण बघितली टायगर चषक मध्ये. मात्र या वर्षी वसारच्या स्पर्धेमध्ये 3री बाईक पटकावली आणि वाकलन संघ चॅम्पियन संघ ठरला होता. कालच्या दिवसात बाईकच्या रेसमध्ये प्रदीप पाटील सुद्धा होते. मात्र 10 धावाने प्रदीप थोडीशी मागे राहिले कारण कामोडी संघाविरुद्ध रिव्हर्सचा वापर करत असताना फलंदाज बाद झाले होते प्रदीप. त्या अंतिम सामन्यात फारशी चांगली कामगिरी प्रदीपने दाखवली. त्यामुळे प्रदीप उत्कृष्ट फलंदाज म्हणून निवड झाली आणि कूलर देण्यात आलं होतं प्रदीप पाटीलला. तर आपण त्या प्रदीपला बघू शकाल शॉट थर्ड मॅच रिझन मध्ये. गोलंदाज केतन म्हात्रे. मात्र हॅट्रिकच्या उंबरठा होता. मात्र डॉट चेंडू रोहित बीट होतोय. 18 धावा धावबळ करतेत. पॉवर प्लेचे 2 चेंडू अजूनही शिल्लक. धावसंख्या चांगली उभारली होती. मात्र कमबॅक केलं गोलंदाज केतन म्हात्रेला. एक षटकार लागल्यानंतर केतन म्हात्रेने फलंदाजाला बाद केलं. मात्र मोठा फटका चेंडू बिरकावून दिलाय. लॉंग ऑफ रिझन मधनं अविनाश भोईर येत आहेत. मात्र अविनाश भोईरच्या आवाकाच्या बाहेर चेंडू सीमा पार 4 धावांसाठी. मास्टर 4 धावसंख्यावरती धावसंख्या होती 22. 11 चेंडूचा खेळ संपला आणि धावपळकर धावा आहेत त्या 22 धावा. म्हणजे अजूनही पॉवर प्ले मधला 1 चेंडू शिल्लक आहे. 20 मात्र लो फुल टच चेंडू होता. क्षेत्ररक्षक येत आहेत मिड विकेट क्षेत्रामध्ये. एकदा पुन्हा ते दुसऱ्या धावेचा प्रयत्न ऋषी भोईरकडनं थोडीशी चूक होते. 2 धावा आहेत. 2 षटकाचा खेळ संपतोय. धावपळकर धावा आहेत त्या 24 धावा. समीकरण येणारे 18 चेंडू आणि अजूनही 50 धावाची गरज दातिवली संघाला. डीजे
फलंदाज अनिकेत, ज्याला प्रत्येक षटकाला राकेश म्हात्रे यांच्याकडे 500 रुपये पारितोषिक आहे. अनिकेतसाठी मात्र अनिल नाईक यांच्याकडे प्रत्येक षटकाला दातिवली संघाने 500, सलग 3 षटकार मारले तर कुणाल पाटील यांच्याकडे 2000 रुपये. विकेट हॅट्रिक घेतली दातिवली संघाने तरी 3000 रुपये पारितोषिक कुणाल पाटील यांच्याकडे. तर समीकरण 18 चेंडू आणि 50 धावांची गरज. गोलंदाज जित भोईर. मात्र मोठा फटका, मात्र चेंडू हवेत. अविनाश भोईर चूक करतोय लॉंग ऑफ रिझन मध्ये आणि झेल सुटतोय बाळूपडी अविनाश भोईरच्या हातात आणि जीवदान मी देतो फलंदाज अनिकेतला. 2 धावसंघ भारतीय धावसंघ देते 26 धावा धावपल करते दातिवली संघाच्या. चेंडू शिल्लक आहे 17 आणि धावांची गरज आहे 48. येणारी 17 चेंडू 48 धावांची अजूनही गरज आहे मैदानामध्ये आपण बघू शकाल. दातिवली संघाला आता गोलंदाजीसाठी सज्ज होते गोलंदाज जित भोईर. ह्यावेळेस मात्र गती परिवर्तन मिड विकेट क्षेत्रामध्ये ऋषी भोईर येत आहेत. बघा चांगलं क्षेत्ररक्षण ऋषी भोईरचं. ऑन द स्टंप फेकी फक्त सिंगल. 1 धावसंख्या वाढते धावसंख्या देते 27-47 धावांची अजूनही गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 16 आणि 47 धावांची गरज. गोलंदाज जित भोईर. यावेळेस मात्र गती परिवर्तन मात्र ऑफस्टंपच्या थोडासा बाहेर पंच वळतायत. पंच वाईटची खून करतायत. 1 धाव 1 धावसंख्या वाढते धावसंख्या देते 28. 74 धावांचा पाठलाग करत असताना 28 धावा आतापर्यंत कुठल्या आहेत. मात्र रोहित नाईकचा बॅट आणि चेंडूचा काही संपर्क होत नाही. डॉट चेंडूची संपर्क होतोय. एसटी रक्षक आपण बघतोय केतन म्हात्रे मोठी चूक करत नाहीये. डॉट चेंडूची समाप्ती होते. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होते गोलंदाज जित भोईर. फलंदाजी मात्र राईटी करतात मात्र गोलंदाजी लेफ्टी करतात जित भोईर. मात्र चेंडू भिरकावून दिलाय स्क्वेअरला क्रिझल मधला. चेंडू 1 बाउन्स सीमा पार. 4 धावांसाठी गुड शॉट. 4 धावसंख्या वाढते धावसंख्या देते 32 धावा. 30 षटक मार्गस्थ असताना भोईरच्या षटकातील अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. धावपलकावर धावा आहेत त्या 32. 74 धावांचा पाठलाग करत असताना यावेळेस मात्र ब्लॉक होलचा वापर केला होता. क्षेत्ररक्षक येत आहेत किरण. 2 धावा पूर्ण होत आहेत. 3ऱ्या धावेचा प्रयत्न. बघा जे 4थी धाव घातक ठरू शकते आणि 4थी धाव इथे पूर्ण होते. 4 धावा पूर्ण केल्यात. काजी 6 धावा सुद्धा धावून घेतल्या होत्या. 4 धावसंख्या वाढती धावसंख्या 36 धावा आपण बघतोय. धावपलकावरती 74 धावांचा पाठलाग करत असताना 36 धावा म्हणजे अजूनही 38 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 13 धावांची गरज आहे 38. 13 चेंडू 38 धावांची अजूनही गरज आहे. लॉंग ऑफ रिझर्व मध्ये आपण बघतोय मोतीराम भोईर त्यानंतर त्यांचे बंधुराज अविनाश भोईर लॉंग ऑफ रिझर्व मध्ये. कॉर्नर आणि मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये आपण बघतोय किरण म्हात्रे श्री भोईर. यावेळेस मात्र वेगाने चेंडू फेकला होता. डायरेक्ट हिटचा प्रयत्न. फलंदाज बाद आहे. 3 षटकाचा खेळ संपतोय. धावपलकर धावा आहेत त्या 36. 12 चेंडू आणि 38 धावांची गरज.
चला धारसर सगळे सगळ्या घ्यायचे राजनिक साठी धारसर कैलासपूरचे आलेले आहेत. बेतवडे सगळे सगळं ऐक ऐका बेदोडे काय बेदोडे बेतवडे सगळे सगळ्या घ्यायचे. धारसर सगळे सगळ्या इथे आलेले आहेत. दुसऱ्या बेदील पहिला सामना असेल 4 षटकात मात्र समीकरण 12 चेंडूवर 38 धावांची गरज. चौथं षटक होते गोलंदाज उमेश भोईर. बघायचं उमेश भोईर उमेश भोईरचा वापर केलाय तो. नवतीत खेळाडूला संधी मिळाली मात्र त्या गोलंदाज सुद्धा एक चांगले मिळालाय उमेश भोईरच्या स्वरूपात. मात्र पहिला चेंडू फुल टॉस होता पण सनोची खून करतायत. चेंडू फाईन लेग रिझर्व मधला सीमा पार 4 धावांसाठी. तर आशीर्वाद नेरे कळवायचे नो नाहीये. मात्र चेंडू चौकार आहे. तर समीकरण 11 चेंडू आणि 34 धावांची अजूनही गरज आहे. पहिला चेंडू उमेश भोईरने फुल टॉस टाकलाय. मात्र 11 चेंडू 34 धावांची अजूनही गरज आहे. दातिवली संघाला उमेश भोईर एक चांगला गोलंदाज आहे. संघात मात्र पहिला चेंडू त्याने खराब टाकलाय. उमेश भोईर अविनाश भोईर ऑप्शन खूप आहेत बाळू या संघाकडे. आज आपण बघतो जितेश भोईर सुद्धा आहेत. 4 व्हीलर नेली होती स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषक मधनं जितेशने. मात्र हेलिकॉप्टर शॉट खेळायचा प्रयत्न. जित भोईर येतात मिड विकेट क्षेत्रामध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण बघा जित भोईरचं. सिंगल येणारे 10 चेंडू आणि 33 धावांची गरज. स्ट्रायकरला फलंदाज डावकुळ्याचा फलंदाज विशाल. बेतवडे संघ चला यायचं नालेबिकसाठी. विष्णू यायचं विष्णू पाटील. बेतवडे संघ आपला संघाने एक पाठोपाठ येते धारसर सगळं आलेलं आहे. पहिल्या सामन्यापासून आपण बघतो या स्पर्धेला वेळ खूप बाळू पाटील वाया गेलाय. यावेळेस मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न. चेंडू हवेत क्षेत्ररक्षक आले होते. प्रयत्न चांगला केला होता तोपर्यंत 2 धावा मिळत आहेत. 2 धावसंख्या वाढते. धावसंख्या देते 44. 74 धावांचा पाठलाग करत असताना 44 धावा 30 धावांची अजूनही गरज आहे. येणारे 9 चेंडू आणि 30 धावांची गरज. माफ करा 43 धावा झाल्यात. मगाचा 9 नाहीये. मात्र क्रॉसला खेळायचा प्रयत्न. खराब क्षेत्ररक्षण. 1 धाव. आता मात्र धावा झाल्या 44. 30 धावांची अजूनही गरज आहे. 8 चेंडू आणि 30 धावांची गरज. बघा जितेश भोईर येत आहेत बॅकिंग साठी. किरण मात्र थोडस खरा क्षेत्ररक्षण झालं होतं. अनिल नाईक साहेबांना विनंती होती आपल्या शुभस्य डायनामिक करायची. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना धानसर विपक्ष बेतवडे कैलासपूर यायचे आमच्या व्यासपीठावर. सातत्याने आपण बघतोय नक्कीच हर्षद तांडेल सुद्धा मला वाटतं कमबॅक करतायत. एक फिरकी गोलंदाज काल खेळले हर्षद. मात्र बघूया पंचांचा निर्णय काय तोय. चेंडू सीमा पार 4 धावांसाठी गुड शॉट. चौकारने समीकरण बदलतोय. 7 चेंडू आणि 26 धावांची गरज दातिवली संघाला. धानसर संघ
टॉस विन आहे कैलास पोरजी. काय निर्णय असेल आपला? क्षेत्ररक्षण. मात्र पायचीचा अपील, फलंदाज बाद. अजून एक झटका मैदानामध्ये. दातिवली संघाला समीकरण 6 चेंडू आणि 26 धावांची गरज. डीजे चला वाकलं सगळं जास्त वेळ येऊ नका बघा. सामन्याला उशीर होतोय त्यामुळे आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. शेवटचे षटक होते गोलंदाज जित भोईर. तर 6 चेंडू 26 धावांची गरज. आपण विचार केला किरण म्हात्रे, केतन म्हात्रे 2 बंधुराज या संघामध्ये बघतोय. अविनाश मोतीराम 2 बंधुराज. जित भोईर, ऋषी भोईर 2 बंधुराज. त्यानंतर जितेश भोईरला आपण बघतोय. प्रदीप पाटील, त्यानंतर राहुल म्हात्रेला आपण बघतोय. गोलंदाज जित भोईर. मात्र वेगवान चेंडू आणि बॅटचा कोणत्या प्रकारचा संपर्क होत नाही. 5 चेंडू आणि 26 धावांची गरज. 5 चेंडू 26 धावांची गरज. तर विशाल फारशी चांगली फलंदाजी करत नाहीये. विशाल मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. चेंडू ट्रबल होतोय. क्षेत्ररक्षक आलेत. अविनाश भोईर चांगला क्षेत्ररक्षक करतोय. 2 धावा. धावने धावसंख्या वाढते. धावसंख्या देते 50. आता मात्र 4 चेंडू आणि 24 धावांची गरज आहे. 4 षटकार मारावे लागतील विशालला. चित मात्र गती परिवर्तन. 3 लेग बायची खून करत आहे. 3 चेंडू आणि आता मात्र 23 धावांची गरज आहे. धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहे 3. नक्कीच वाकलन संघ आपण बघतोय विजयाच्या लक्ष्याकडे वाटचाल करत असताना रुपाडील. मात्र गती परिवर्तन. स्वतः गोलंदाज येत आहेत. 1 धाव. 2 चेंडू आणि आता मात्र 22 धावांची गरज आहे. तर बेतवडे संघ आणि दानसर संघ आपल्याला विनंती असेल दोन्ही संघांनी सज्ज राहायचे. 2 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. आता मात्र मोठा फटका. मोतीराम भोईर येत आहेत. बाळू जेल खाली आणि चूक करत नाहीयेत. फलंदाज बाद. तर फक्त औपचारिकता उरली. 1 चेंडू शिल्लक आहे. गोलंदाज जित भोईर. जित त्यावेळेस मात्र रिव्हर्सचा वापर आणि चेंडू सीमा पार. तर सामना इथे जिंकलाय तो म्हणजे निशान जीजी स्पॉट वाकलन संघाने.